अनंत टी दे रिफ्रेश हमी. इतर तालुक्यांचं प्रेम आहेच, पण कुणाची देवगडशी तुलना होऊ शकत नाही अशी भावना नितेश राणे यांनी व्यक्त केली आहे. का काढली नाही हे काही लोक हक्कानी व्हॉट्सअप पण करत होते. ते आहे की नाही त्याची नावं सगळ्यांची घेऊ शकत नाही, पण बोलत होते की तुम्ही मंत्री झाल्याशिवाय देवगडला यायचं नाही. बघा मी देवगड करायचं किती ऐकतो, मंत्री झाल्यावरच आलेलो आहे. आणि आजपासून मी माझ्या पत्रकार मित्रांना सांगेन किंवा इकडच्या उपस्थित असलेल्या प्रत्येक देवगड नागरिकांना आणि जे ऐकत असतील त्यांना सांगेन की आजपासून या क्षणापासून परत माझ्या देवगडचा आमदार कधी मंत्री होत नाही असं बोलायचं नाही. कारण का हे जो आपल्यावर लागलेला ठपका हा आपण सगळ्या जणांनी पुसून काढलेला आहे आणि नुसता मंत्री झालेला नाही, पण कॅबिनेट मंत्री होऊन तुमच्या देवगडला आलेला आहे. म्हणून या पुढचा प्रवास आपल्या देवगडचा विकासाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचा आहे. आणि मी तुम्हाला विश्वास देतो, मी पडेलला पण तेच बोललो आणि तेही तेच बोलतो. ते आज मी जे हे आमदार आणि जे मंत्री सगळी जी पदं आहेत ना, बाकी दोन्ही तालुक्यांचं प्रेम आहे, पण कोणाची देवगडची तुलना होऊ शकत नाही एवढा विश्वास कोणी होऊ शकत. कारण का तुम्ही जेवढा निस्वार्थी पद्धतीने मला प्रेम करता, म्हणजे ह्या 10 वर्षाच्या ह्या प्रवासामध्ये जेवढी वळणं आली, आव्हानं आली, आमचा आमदार सातत्याने विरोधी पक्षामध्ये आहे तरीही देवगडकरांनी मला सांभाळून घेतलं, माझ्या डोक्यावर हात ठेवला. ग्रामपंचायत पासून ते नगरपंचायत ती कुठलीही निवडणूक असेल, मी जेव्हा जेव्हा हक्काने तुम्हाला आशीर्वाद मागितला तेव्हा माझ्या प्रत्येक शब्दाला तुम्ही सकारात्मक उत्तर देऊन नेहमी मला आशीर्वाद दिलेला आहे. म्हणून मतदार म्हणून, नागरिक म्हणून तुम्ही जे काही केलेलं काम, जे काय आशीर्वाद आतापर्यंत दिलात, आता 5 वर्ष आरामात बसा आणि रिलॅक्स करा आणि बाकी सगळं जे काही स्वप्न पाहिलेले आहेत, ज्या काही अपेक्षा ठेवलेल्या आहेत, त्या सगळं पूर्ण होताना खुल्या डोळ्याने पहा एवढं मी तुम्हाला ह्या निमित्ताने आवर्जून सांगेन. जेव्हा मी माझा निकाल लागला, जेव्हा मला त्या सकाळी बावनकुळे साहेबांचा, आमच्या प्रदेश अध्यक्षांचा फोन आला ते नितेशजी नागपूरला या आणि मंत्रिपदाची शपथ घ्या, तेव्हा मी माझ्या आई वडील आणि माझ्या कुटुंबाच्या आभार मानल्यानंतर पहिले कोणाची आठवण केली असेल तर तुमच्या आमच्या देवगड करायचं. खरंच मरावणी बोलतो, हे काय तुम्हाला खुश करण्यासाठी नाही, पण ज्या काय भावना तुमच्या सगळ्यांसाठी आहेत, मला इकडे उपस्थित असलेला नसलेला प्रत्येक व्यक्तीचा वैयक्तिक विषय आणि वैयक्तिक आयुष्याचा प्रवास गेली 10 वर्षाचा मला माहिती आहे. तुमच्या अडीअडचणी काय आहेत, तुम्ही कसं माझ्याशी बोललात, कसं मला सांभाळून घेतलात, प्रत्येक प्रश्नाबाबतीमध्ये माझ्यावर कसा विश्वास टाकलात. असंख्य सत्य आपण विरोधी पक्षामध्ये असताना असंख्य लोक आली माझ्या ह्या तालुक्याला इकडे तिकडे माझ्याकडून लांब घेऊन जाण्यासाठी. खूप प्रयत्न झाले की देवगड आणि नितेश राणेमध्ये कशी ना कधी फूट पाडली पाहिजे. ते बिचारे सगळे घरी बसले आहेत, पण मी मंत्री झालेला आणि आज फक्त तुमचा आशीर्वाद आहे. मी तुम्हाला खरंच सांगतो, देवगड बद्दल मला वेगळ्या पद्धतीचं प्रेम आहे आणि हे नुसतं शब्दामध्ये नाही. तुम्हाला ह्या मंत्रिपदाचा प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण हे फक्त तुमच्यासाठीच असेल एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. यापुढे असंख्य मुद्दे, असंख्य लोक येऊन भेटतात. खाती पण बघा कशी दिलेली आहे. त्याला म्हटलं तर फडणवीस साहेब आणि आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे मी आभार मानले पाहिजे. ते अशी खाती दिली आहेत ज्याच्याने आमच्या देवगडकरांचा ह्या पुढचे प्रत्येक रात्र ही सुखाने तुम्ही झोपाल अशी खाती मला दिलेली आहे. आणि मत्स्य व्यवसाय खात्यातून तर राणे साहेबांनी, जेव्हा राणेसाहेब पहिल्यांदा मंत्री झालेले तेव्हा ते मत्स्य व्यवसाय खात्यातले मंत्री होते आणि तो बहुमान मलाही भेटलेला आहे. म्हणून आता या आपल्या देवगड तालुक्याचा, आता आपला आनंदवाडी बंदर असेल, आपल्या विजयपूर बंदर असेल, आपले मच्छीमार संघटना असेल, सोसायटी असतील, हे सगळे विषयाचे आता तुमचा आमदारच आता बॉस आहे. तुम्ही चिंता करू नका. आता ना अधिकाऱ्याच्या अंगावर जायची गरज, ना आवाज वाढवायची गरज. मला काल कोणी चांगला मेसेज गेला की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये बांगडा मारणारा आमदार मंत्री झाला.
आणि मला नाही बाबा हे खरंच आहे. नाही तर त्याला आता अधिकारी प्रोटेक्शन जास्त मागतील, कारण कुठलाही लोकप्रतिनिधी इकडचा तो पहिला बांगडा मारायला जाईल. त्याला माहिती बांगडा मारला तर आमदार होतो. पण अतिशय समाधान वाटतं की तुम्ही मला एवढा आशीर्वाद दिलात, मला सांभाळून घेतलं, मला प्रत्येक बाबतीमध्ये मला साथ दिली, म्हणून मी तुमच्या सगळ्यांबद्दल प्रचंड भावनिक आहे. तुम्ही इकडे असलेले माझे भारतीय जनता पक्षाचे माझे सहकारी असेल, माझ्या महायुतीचे सहकारी असेल, या सगळ्या जणांना मी विश्वास देतो की आता तुमच्या घरातला आमदार मंत्री झालेला आहे, घरातला भाऊ मंत्री झालेला आहे. तुम्ही आता हक्काने आपल्या आता देवगडचा विकास, जे स्वर्गीय आप्पा गोपटे साहेबांच्या नजरेमध्ये जो देवगड होता, जो आमच्या अजित गोपटे साहेबांचा असो किंवा आमच्या प्रमोद जठार साहेब असतील, या सगळे आमचे जे वरिष्ठ मंडळी आहेत, त्यांनी जो काही देवगड अपेक्षित नजरेसमोर ठेवला होता, तो त्याच मार्गावर चालण्याचं काम मी माझ्या माध्यमातून निश्चित पद्धतीने करेन, एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. आता खूप 5 वर्ष सातत्याने तुम्हाला माझं ऐकायचं आहे, मला तुमच्याशी बोलायचं आहे. भेट आता होत राहील सातत्याने. आता खूप लोकांना वाटतं की हा मंत्री झाला तर येणार की नाही, त्याची तुम्ही चिंता करू नका. तुम्हाला माहिती आहे देवगड हे माझा लवचुंबक आहे, मॅग्नेट आहे. मी जेव्हा जिल्ह्यात येतो तेव्हा देवगड झाल्याशिवाय मलाही करमत नाही. म्हणून पहिला जसा यायचो, तुमच्या हक्काने तुमचं ऐकायचो, गावागावात बसायचो. आता काय पहिलं देवगडमध्ये घरात पाणी तरी नाही तरी आमदार जरा येऊन जा, असा जो काही स्वभाव होता तो आता तसंच राहील. कोणीही काही बदललेलं नाही. साहेब असतील महाराष्ट्रासाठी, तुमच्यासाठी, तुमच्या घरातलाच मुलगा आणि भाऊ असतील, एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. जर आज देवगड पर्यंत दोडामार्ग पर्यंत जायचं आहे, तुरंत आमदाराची वट वाढलेली आहे. पहिलं फक्त देवगड कणकवली वैभववाडी बोलवायचे, आता सगळे दोडामार्ग पर्यंत बोलवतात आणि थांबलेले पण आहे. म्हणून थोडा यावेळी आता जाण्याची मला परवानगी द्या. लवकरच येईल, सगळ्यांना भेटेल आणि परत आता तर सातत्याने तुमच्याशी बोलायचंच आहे, तुमची कामच करायची आहे. म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये तुमच्या सगळ्यांचं एवढं चांगला सत्कार केल्याबद्दल आमचे पत्रकार मित्रांचं मनापासून मी आभार मानतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.